लास्ट लेक्चरला आपण डिफरन्सिएशन हा टॉपिक चालू केला होता मॅथ्स पार्ट 2 मधील. तर बघा डेरिव्हेटिव्हची डेफिनेशन अशी सांगितली होती. द डेरिव्हेटिव्ह ऑफ एफ ऑफ एक्स विथ रिस्पेक्ट टू एक्स इज डिफाइंड ॲज द डेरिव्हेटिव्ह ऑफ एफ ऑफ एक्स विथ रिस्पेक्ट टू एक्स ॲट एक्स इक्वल्स टू ए इज गिवन बाय एफ डॅश ऑफ ए इक्वल्स टू लिमिट एच टेंड्स टू 0 एफ ऑफ ए प्लस एच मायनस एफ ऑफ ए अपॉन एच. यानंतर दुसरी डेफिनेशन अशी सांगितली होती. द डेरिव्हेटिव्ह कॅन ऑल्सो बी डिफाईन्ड फॉर एफ ऑफ एक्स ॲट एनी पॉईंट एक्स इज एफ डॅश ऑफ एक्स इक्वल्स टू लिमिट एच टेंड्स टू 0 एफ ऑफ एक्स प्लस एच मायनस एफ ऑफ एक्स अपॉन एच. म्हणजेच जर एफ ऑफ एक्सच्या ठिकाणी आपण एक्सची किंमत ए ठेवली तर फंक्शन तयार होईल एफ ऑफ ए. मग एफ ऑफ एचं डेरिव्हेटिव्ह आपण डिनोट करणार आहे एफ डॅश ऑफ एनं, आणि त्यासाठी फॉर्म्युला वापरणार आहे लिमिट एच टेंड्स टू 0 एफ ऑफ ए प्लस एच मायनस एफ ऑफ ए अपॉन एच. त्यानंतर दुसऱ्या डेफिनेशनमध्ये आपण असं सांगितलं होतं. द डेरिव्हेटिव्ह कॅन ऑल्सो बी डिफाईन्ड फॉर एफ ऑफ एक्स ॲट एनी पॉईंट एक्स. म्हणजे एक्सची किंमत यामध्ये काय ठेवायची, आपल्याला एक्सच ठेवायची आहे. म्हणजे फंक्शन तुमचं एफ ऑफ एक्सच राहील. त्यामुळे एफ ऑफ एक्सचं डेरिव्हेटिव्ह आपण डिनोट करणार आहे एफ डॅश ऑफ एक्सनं, आणि त्यासाठी फॉर्म्युला वापरणार आहे लिमिट एच टेंड्स टू 0 एफ ऑफ एक्स प्लस एच मायनस एफ ऑफ एक्स अपॉन एच. इथं आपण एक्सची किंमत ए ठेवली होती म्हणून एफ ऑफ ए प्लस एच वापरला होता. इथं आपण ॲट पॉईंट एक्ससाठी बघणार आहे, म्हणजेच तुमची किंमत असणार आहे एक्स प्लस एच. एची किंमत एक्स होईल. इथंसुद्धा एची किंमत काय होईल, एक्स होईल. त्यानंतर काय सांगितलं होतं बघा, इफ द फंक्शन इज गिवन ॲज वाय इक्वल्स टू एफ ऑफ एक्स. जर फंक्शनची किंमत काय दिली असेल वाय इक्वल्स टू एफ ऑफ एक्स, म्हणजे एफ ऑफ एक्सला आपण वाय म्हणत असेल तर देन इट्स डेरिव्हेटिव्ह इज रिटर्न ॲज. मग त्याचं डेरिव्हेटिव्ह काय लिहायचं बघा, वायचं डेरिव्हेटिव्ह येईल डी वाय बाय डी एक्स. म्हणजे आपण वायला काय करणार आहे विथ रिस्पेक्ट टू एक्स काय करणार आहे, डिफरन्शिएट करणार आहे. आणि त्याचबरोबर एफ ऑफ एक्सचं डेरिव्हेटिव्ह असेल एफ डॅश ऑफ एक्स. म्हणजेच वाय इक्वल्स टू एफ ऑफ एक्सचं डेरिव्हेटिव्ह तुम्हाला मिळेल डी वाय बाय डी एक्स इक्वल्स टू एफ डॅश ऑफ एक्स. आता पुढे काय सांगितलं होतं बघा, for a differentiable function y equals to f of x if delta x is a small increment in x and the corresponding increment in y is delta y, then limit delta x tends to 0 delta y upon delta x equals to dy by dx. बघा, जर डिफरन्शिएबल फंक्शन तुमच्याकडे असेल y इक्वल्स टू एफ ऑफ एक्स आणि एक्समधला स्मॉल इन्क्रीमेंट म्हणजे एक्समध्ये समजा थोडीशी वाढ केली आपण, इन्क्रीमेंट केला, आणि तो जो केलेला इन्क्रीमेंट आहे त्याला नाव काय दिलं, डेल्टा एक्स दिलं. तर म्हणजे काय म्हणणार आपण त्याला, डेल्टा एक्स हा काय असेल, एक्समधला स्मॉल इन्क्रीमेंट असेल तर वायमधला स्मॉल इन्क्रीमेंट कोण असतो बघा, डेल्टा वाय. मग त्यावेळेला डेरिव्हेटिव्ह म्हणजेच डी वाय बाय डी एक्स. वायची किंमत काय आपल्याकडे वायचं डेरिव्हेटिव्ह आपण काय लिहिणार आहे डी वाय बाय डी एक्स. ह्यासाठी फॉर्म्युला काय वापरणार, लिमिट डेल्टा एक्स टेंड्स टू 0 डेल्टा वाय अपॉन डेल्टा एक्स. यानंतर आपल्याला बघायचे सम स्टँडर्ड फंक्शन्स, डेरिव्हेटिव्ह ऑफ सम स्टँडर्ड फंक्शन्स. बघा आता इथं फंक्शन्स काय काय दिलेले आहेत. फंक्शन आपण वायनं डिनोट करणार आहे किंवा त्याला आपण एफ ऑफ एक्स म्हणणार आहे. फंक्शनला आपण काय म्हणणार आहे, वाय किंवा एफ ऑफ एक्स. जर वाय म्हणत असाल तर डेरिव्हेटिव्ह काय येईल डी वाय बाय डी एक्स. एफ ऑफ एक्स म्हणत असाल तर डेरिव्हेटिव्ह काय येणार आहे एफ डॅश ऑफ एक्स. आता बघा के म्हणजेच काय म्हटलं त्याला आपण कॉन्स्टंट. दिलेलं फंक्शन जर कॉन्स्टंट असेल, आता आपण एफ ऑफ एक्स म्हणतो म्हणजे दिलेल्या फंक्शनमध्ये एक्स हा व्हेरिएबल नसेल तर त्याचं डेरिव्हेटिव्ह काय घ्यायचं आहे 0. म्हणजे कॉन्स्टंटचं डेरिव्हेटिव्ह काय असेल 0. त्यानंतर दुसरा आहे एक्स रेज टू एन. एक्स रेज टू एनचं डेरिव्हेटिव्ह काय आहे बघा, एन इंटू एक्स रेज टू एन मायनस 1. त्यानंतर तिसरा आहे 1 अपॉन एक्स. 1 अपॉन एक्सचं डेरिव्हेटिव्ह घेणार आपण मायनस 1 अपॉन एक्स स्क्वेअर. त्यानंतर 1 अपॉन एक्स रेज टू एन डेरिव्हेटिव्ह येईल मायनस एन डिवायडेड बाय एक्स रेज टू एन प्लस 1. रूट एक्सचं डेरिव्हेटिव्ह असेल 1 अपॉन 2 रूट एक्स. साईन एक्सचं डेरिव्हेटिव्ह कॉस एक्स. कॉस एक्सचं डेरिव्हेटिव्ह मायनस साईन एक्स. टॅन एक्सचं डेरिव्हेटिव्ह सेक स्क्वेअर एक्स. सेक एक्सचं डेरिव्हेटिव्ह सेक एक्स इंटू टॅन एक्स. कोसेक एक्सचं डेरिव्हेटिव्ह मायनस कोसेक एक्स इंटू कॉट एक्स. कॉट एक्सचं डेरिव्हेटिव्ह मायनस कोसेक स्क्वेअर एक्स. ई रेस टू एक्सचं डेरिव्हेटिव्ह ई रेस टू एक्स. ए रेस टू एक्सचं डेरिव्हेटिव्ह ए रेस टू एक्स लॉग ए. आणि लॉग एक्सचं डेरिव्हेटिव्ह असेल 1 अपॉन एक्स. त्यानंतर लास्ट आहे लॉग एक्स टू द बेस ए. कसं वाचायचं बघा, लॉग एक्स टू द बेस ए डेरिव्हेटिव्ह येईल 1 अपॉन एक्स लॉग ए. आता या लॉग एक्स टू द बेस एचं डेरिव्हेटिव्ह कसं येते ते आपण बघू. बघा दिलेल्या फंक्शनला आपण काय म्हटलं बघा, समजा वाय म्हटलं तर फंक्शन काय घेणार आपण लॉग एक्स टू द बेस ए. फंक्शन काय घेणार बघा, लॉग एक्स टू द बेस ए.
आता याचा डेरिव्हेटिव्ह करणार आपण, म्हणजेच काय करणार, डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स. वायचं डेरिव्हेटिव्ह येईल dy/dx इक्वल्स टू d/dx ऑफ वायची किंमत आपल्याला काय आहे बघा, log x टू द बेस a, log x टू द बेस a. आता याला सोडवायचं आपण 1d/dx ऑफ, बघा ह्याला लिहिताना कसं लिहायचं, log x डिवायडेड बाय log a. काय लिहायचं बघा, log x डिवायडेड बाय log a. आता log a मध्ये x आहे का, नाही, log a मध्ये x येत नाही. याचा अर्थ काय, log a हे काय आहे तुमच्याकडे कॉन्स्टंट आहे. मग काय करणार इथं आपण, कॉन्स्टंट बाजूला काढणार. कॉन्स्टंट येईल तुमचा 1/log a. कॉन्स्टंट किती येईल बघा, 1/log a. आणि आपण डेरिव्हेटिव्ह काढणार आहे आता कुणाचं, d/dx ऑफ काय येणार तुमचा log x. आणि log xचं डेरिव्हेटिव्ह किती असतं बघा, 1/x. म्हणजे हा तुमचा असेल 1/log a इंटू x, log x डेरिव्हेटिव्ह येईल 1/x. म्हणजेच इथं काय डेरिव्हेटिव्ह तुम्हाला मिळेल 1/x log a. dy/dx किंमत किती मिळेल बघा, 1/x log a. म्हणून y इक्वल्स टू log x टू द बेस aचं डेरिव्हेटिव्ह मिळतं dy/dx इक्वल्स टू 1/x log a. तर ही तुम्हाला दिलेली स्टँडर्ड फंक्शन्स आहेत, स्टँडर्ड फंक्शनची डेरिव्हेटिव्ज आहेत. ही डेरिव्हेटिव्ज पार्ट असल्याशिवाय आपल्याला इथून पुढचा टॉपिक काही समजणार नाही. त्यामुळे ही डेरिव्हेटिव्ह सुरुवातीला पाठ करून घ्यायचे आहेत. परत एकदा बघा, कॉन्स्टंटचं डेरिव्हेटिव्ह 0, x⁻n चं डेरिव्हेटिव्ह n, x⁻n-1, 1/x डेरिव्हेटिव्ह -1/x², 1/x⁻n चं डेरिव्हेटिव्ह -n/x⁻n+1, √x डेरिव्हेटिव्ह 1/2√x, sin x डेरिव्हेटिव्ह cos x, cos x डेरिव्हेटिव्ह -sin x, tan x डेरिव्हेटिव्ह sec²x, sec x डेरिव्हेटिव्ह sec x इंटू tan x, cosec x डेरिव्हेटिव्ह -cosec x इंटू cot x, cot x डेरिव्हेटिव्ह -cosec²x, e⁻x डेरिव्हेटिव्ह e⁻x, a⁻x डेरिव्हेटिव्ह a⁻x इंटू log a, log x डेरिव्हेटिव्ह 1/x आणि log x टू द बेस aचं डेरिव्हेटिव्ह 1/x log a. तर हे झाले तुमचे स्टँडर्ड फंक्शन्सचे डेरिव्हेटिव्ह. ह्यानंतर आपण बघणार आहे रूल्स ऑफ डिफरन्शिएशन. रूल्स ऑफ डिफरन्शिएशन, पहिला रूल काय दिला आहे बघा, इफ u and v आर डिफरन्शिएबल फंक्शन्स ऑफ x सच दॅट y इक्वल्स टू u प्लस ऑर मायनस v, देन dy/dx इक्वल्स टू du/dx प्लस मायनस dv/dx. बघा आता हे समजून घेण्यासाठी आपण एक एक्झाम्पल घेणार आहे. पहिल्यांदा काय सांगितलं बघा, इफ u and v आर डिफरन्शिएबल फंक्शन्स ऑफ x. याचा अर्थ काय, तर u आणि vचं डेरिव्हेटिव्ह आपण विथ रिस्पेक्ट टू x काढू शकतो. डिफरन्शिएबल म्हणजेच काय, u आणि vला आपण x बरोबर डिफरन्शिएट करू शकतो. ह्याचा अर्थ दिलेले जे फंक्शन असणार आहे तुमचे u आणि v हे कशामध्ये असतील, एक्समध्ये असतील. तर बघा असे दोन एक्झाम्पल्स आपण कन्सिडर करणार आहे. बघा समजा तुमच्याकडे u असेल sin x आणि v असेल e⁻x. v किती घेतला बघा आपण, e⁻x. u असेल sin x आणि v असेल तुमच्याकडे e⁻x. त्यानंतर आपण पहिली कंडिशन बघू, काय सांगितलं होतं बघा, सच दॅट y इक्वल्स टू, समजा घेतला आपण u प्लस v, y इक्वल्स टू काय घेतला, u प्लस v. मग तुमच्याकडे डेरिव्हेटिव्ह, मग एक्झाम्पल काय तयार होईल बघा, y इक्वल्स टू sin x प्लस e⁻x, sin x प्लस e⁻x. आता आपण याला काय करणार आहे, डिफरन्शिएट yला डिफरन्शिएट करणार विथ रिस्पेक्ट टू x. म्हणजे आपल्याकडे काय तयार होईल बघा, yचं डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू x dy/dx इक्वल्स टू d/dx ऑफ sin x प्लस e⁻x, sin x प्लस e⁻x. आता काय सांगितलं होतं बघा, जर y इक्वल्स टू u प्लस घेऊया आपण, u प्लस v असेल तर dy/dx काय येणार तुमचा du/dx प्लस घेणार आपण dv/dx. म्हणजेच आपण काय करणार बघा, इथं काय करणार आहे आपण, दोघांचे सेपरेट डेरिव्हेटिव्ह घेणार आहोत. यूचं डेरिव्हेटिव्ह घेणार आहे du/dx, व्हीचं डेरिव्हेटिव्ह घेणार आहे dv/dx. कारण आपण ऑलरेडी सांगितलेलं आहे u अँड v आर डिफरन्शिएबल फंक्शन्स ऑफ x. म्हणजे यूचं डेरिव्हेटिव्ह आपण x बरोबर काढू शकतो, व्हीचं डेरिव्हेटिव्ह आपण x बरोबर काढू शकतो. म्हणून इथं आता आपण काय करणार आहे बघा, u आणि v म्हणजे sin x आणि e⁻x आपण काय करणार आहे, सेपरेट डेरिव्हेटिव्ह काढणार आहे. म्हणजे आपल्याकडे पुढे स्टेप काय येईल बघा, d/dx ऑफ sin x प्लस d/dx ऑफ e⁻x. बघा आता यामध्ये फंक्शन आपल्याकडे फॉर्म्युला आहेत. sin xचं डेरिव्हेटिव्ह काय असेल, cos x आणि e⁻xचं डेरिव्हेटिव्ह असेल e⁻x. बघा sin xचं डेरिव्हेटिव्ह किती येईल, cos x प्लस e⁻x डेरिव्हेटिव्ह e⁻x.
तर बघा, जर तुमच्याकडे y इक्वल्स टू साइन एक्स प्लस ई रेस टू एक्स हे एक्झाम्पल असेल तर त्याचं डेरिव्हेटिव्ह येईल कॉस एक्स प्लस ई रेस टू एक्स. सेम एक्झाम्पल आता प्लसच्या ठिकाणी आपण मायनस घेऊ. y इक्वल्स टू यू मायनस व्ही काय तयार होईल बघा, साइन एक्स मायनस ई रेस टू एक्स. आता आपण काय करणार आहे, डिफरन्शिएट वायला डिफरन्शिएट करणार विथ रिस्पेक्ट टू एक्स. डिफरन्शिएट वाय विथ रिस्पेक्ट टू एक्स म्हणजेच काय तयार होईल बघा, डी वाय बाय डी एक्स. वायचं डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू एक्स डी वाय बाय डी एक्स इक्वल्स टू डी बाय डी एक्स ऑफ साइन एक्स मायनस ई रेस टू एक्स इक्वल्स टू. परत आपण काय करणार आहे, सेपरेट डेरिव्हेटिव्ह घेणार आहे. काय करणार बघा, डी बाय डी एक्स ऑफ साइन एक्स मायनस डी बाय डी एक्स ऑफ ई रेस टू एक्स इक्वल्स टू साइन एक्सचं डेरिव्हेटिव्ह कॉस एक्स मायनस ई रेस टू एक्सचं डेरिव्हेटिव्ह ई रेस टू एक्स. हा असेल तुमच्याकडे डी वाय बाय डी एक्सचं उत्तर. बघा, यू प्लस व्ही असेल तर आपण काय करणार, दोघांचे सेपरेट डेरिव्हेटिव्ह घेणार. डेरिव्हेटिव्ह ऑफ यू आणि डेरिव्हेटिव्ह ऑफ व्ही म्हणजेच काय, डी यू बाय डी एक्स प्लस डी व्ही बाय डी एक्स. आणि इथं आपण काय घेणार आहे, यू मायनस व्ही असेल तर डी यू बाय डी एक्स मायनस डी व्ही बाय डी एक्स. तर अशा पद्धतीनं हा पहिला रूल आहे. जर यू आणि व्ही हे डिफरन्शिएबल फंक्शन्स असतील एक्समधील आणि वाय इक्वल्स टू यू प्लस व्ही किंवा यू मायनस व्ही असेल तर डी वाय बाय डी एक्स आपण कसा करणार आहे, यूचं डेरिव्हेटिव्ह काढणार प्लस मायनस काय असेल ते घेईल आणि त्यानंतर व्हीचं डेरिव्हेटिव्ह काढणार म्हणजेच फॉर्म्युला तयार होईल. बघा, वाय इक्वल्स टू यू प्लस मायनस व्ही देन डी वाय बाय डी एक्स इक्वल्स टू डी यू बाय डी एक्स प्लस मायनस डी व्ही बाय डी एक्स. आता सेकंड कंडिशन, जर वाय इक्वल्स टू यू इंटू व्ही असेल तर काय करायचं बघा, देन डी वाय बाय डी एक्स इक्वल्स टू यू इंटू डी व्ही बाय डी एक्स प्लस व्ही इंटू डी यू बाय डी एक्स. बघा, आता हे आपण समजून घेणार आहे. कसं काय दिलं आहे बघा, जर तुमच्याकडे असं असेल वाय इक्वल्स टू यू इंटू व्ही काय असेल बघा, वाय इक्वल्स टू यू इंटू व्ही. आता यामध्ये यूला म्हणतो फर्स्ट फंक्शन, यूला काय म्हटलं बघा फर्स्ट फंक्शन आणि व्हीला म्हटलं सेकंड फंक्शन. व्हीला काय म्हटलं बघा सेकंड फंक्शन. व्ही काय असेल तुमच्याकडे सेकंड फंक्शन असेल. इफ वाय इक्वल्स टू यू इंटू व्ही देन डी वाय बाय डी एक्स इक्वल्स टू काय घेणार बघा आपण, यू म्हणजेच काय फर्स्ट फंक्शन इंटू डी व्ही बाय डी एक्स. डेरिव्हेटिव्ह घेतलं आपण कोणाचं, व्हीचं. व्ही काय आहे सेकंड फंक्शन प्लस व्ही म्हणजेच काय सेकंड फंक्शन इंटू डी यू बाय डी एक्स म्हणजेच काय डेरिव्हेटिव्ह ऑफ फर्स्ट फंक्शन. बघा काय फॉर्म्युला तयार होईल, वाय इक्वल्स टू यू इंटू व्ही इक्वल्स टू यू इंटू डी व्ही बाय डी एक्स प्लस व्ही इंटू डी यू बाय डी एक्स. यामध्ये यू फर्स्ट फंक्शन व्ही सेकंड फंक्शन. हा फॉर्म्युला आपण असं लक्षात ठेवू शकतो बघा, फर्स्ट फंक्शन इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ सेकंड फंक्शन प्लस सेकंड फंक्शन इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ फर्स्ट फंक्शन. काय काय सांगितलं बघा, फर्स्ट फंक्शन इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ सेकंड फंक्शन प्लस सेकंड फंक्शन इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ फर्स्ट फंक्शन इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ फर्स्ट फंक्शन. तर अशा पद्धतीनं आपण काय ठेवू शकतो, हा रूल लक्षात ठेवू शकतो. यामध्ये आता आपण परत काय करणार आहे बघा, वायची यूची किंमत किती ठेवणार आहे साइन एक्स आणि यू व्हीची किंमत ठेवणार आहे ई रेस टू एक्स. मग हे एक्झाम्पल काय तयार होईल बघा, वाय इक्वल्स टू साइन एक्स इंटू काय येईल ई रेस टू एक्स. बघा आता डिफरन्शिएट करणार, डिफरन्शिएट वाय विथ रिस्पेक्ट टू एक्स. वायला विथ रिस्पेक्ट टू एक्स आपण डेरिव्हेटिव्ह काढणार आहे. बघा, डी वाय बाय डी एक्स इक्वल्स टू काय येईल बघा, डी बाय डी एक्स ऑफ साइन एक्स इंटू ई रेस टू एक्स. बघा, वाय विथ रिस्पेक्ट टू एक्स, वायची किंमत साइन एक्स इंटू ई रेस टू एक्स, एक्स बरोबर डिफरन्शिएट करणार. बघा आता यामध्ये फर्स्ट फंक्शन कोण असेल साइन एक्स, सेकंड फंक्शन कोण असेल ई रेस टू एक्स. ह्या फॉर्म्युलाप्रमाणे आपण जाणार, काय करणार फर्स्ट फंक्शन साइन एक्स इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ सेकंड फंक्शन म्हणजे काय येणार बघा, डी बाय डी एक्स ऑफ ई रेस टू एक्स प्लस सेकंड फंक्शन ई रेस टू एक्स इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ फर्स्ट फंक्शन म्हणजेच काय येईल साइन एक्सचं डेरिव्हेटिव्ह इक्वल्स टू. बघा, साइन एक्स ॲज इट इज ई रेस टू एक्सचं डेरिव्हेटिव्ह ई रेस टू एक्स प्लस ई रेस टू एक्स ॲज इट इज साइन एक्सचं डेरिव्हेटिव्ह कॉस एक्स इक्वल टू. बघा, ई रेस टू एक्स कॉमन काढला, साइन एक्स प्लस कॉस एक्स हे तुमचं काय असेल डी वाय बाय डी एक्स. हा तुमचा काय असेल बघा डी वाय बाय डी एक्स. म्हणजे आपण इथं काय केलं बघा, हा रूल वापरला, फर्स्ट फंक्शन इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ सेकंड फंक्शन प्लस सेकंड फंक्शन इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ फर्स्ट फंक्शन म्हणजेच वाय इक्वल्स टू यू इंटू व्ही असेल तर डी वाय बाय डी एक्सची किंमत येणार आहे यू इंटू डी व्ही बाय डी एक्स प्लस व्ही इंटू डी यू बाय डी एक्स. लक्षात आलं बघा. यानंतर नेक्स्ट पॉईंट आहे वाय इक्वल्स टू यू अपॉन व्ही
देन dy बाय dx इक्वल्स टू v इंटू du बाय dx मायनस u इंटू dv बाय dx अपॉन v स्क्वेअर. बघा आता हे कसं लक्षात ठेवायचं आहे. बघा इफ आता तुमच्याकडे कंडिशन काय, इफ y इक्वल्स टू u अपॉन v. यामध्ये यूला आपण काय म्हणणार आहे बघा, न्यूमरेटर, आणि व्हीला आपण म्हणणार आहे डिनॉमिनेटर. यू तुमचा काय असेल न्यूमरेटर, व्ही असेल तुमचा डिनॉमिनेटर. देन पहिल्यांदा फॉर्म्युला लिहू. देन dy बाय dx इक्वल्स टू, फॉर्म्युला काय बघा, व्ही इंटू du बाय dx मायनस यू इंटू dv बाय dx अपॉन व्ही स्क्वेअर, अपॉन व्ही स्क्वेअर. आता हे लक्षात कसं ठेवणार बघा, व्ही म्हणजेच काय डिनॉमिनेटर, डिनॉमिनेटर इंटू डी बाय डी एक्स म्हणजेच काय डेरिव्हेटिव्ह कुणाचं काढलं बघा, यूचं. यू काय आहे तुमचा न्यूमरेटर, यू काय आहे न्यूमरेटर. मायनस साईन घेणार, यू म्हणजेच काय न्यूमरेटर इंटू डी बाय डी एक्स म्हणजेच डेरिव्हेटिव्ह कुणाचं येईल व्हीचं, म्हणजेच कुणाचं डिनॉमिनेटरचं. व्ही म्हणजेच कोण असेल डिनॉमिनेटर, डिवायडेड बाय व्ही स्क्वेअर म्हणजे कुणाचा स्क्वेअर असेल डिनॉमिनेटरचा स्क्वेअर, डिनॉमिनेटरचा काय असेल स्क्वेअर असेल. बघा इफ वाय इक्वल्स टू यू अपॉन व्ही, यामध्ये यूला आपण म्हणा न्यूमरेटर, व्हीला म्हणा डिनॉमिनेटर. देन डी वाय बाय डी एक्स इक्वल्स टू व्ही इंटू डी यू बाय डी एक्स मायनस यू इंटू डी व्ही बाय डी एक्स अपॉन व्ही स्क्वेअर. आता हा फॉर्म्युला लक्षात कसा ठेवला बघा आपण, न्यूमरेटर डिनॉमिनेटर पद्धतीने लक्षात ठेवू. व्ही डिनॉमिनेटर इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ न्यूमरेटर मायनस न्यूमरेटर इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ डिनॉमिनेटर डिवायडेड बाय डिनॉमिनेटर स्क्वेअर, डिवायडेड बाय डिनॉमिनेटर स्क्वेअर. लक्षात झालं. आता आपण एक्झाम्पल बघणार आहे परत एकदा. वाय इक्वल्स टू यूची किंमत आपण काय ठेवणार आहे साईन एक्स, यूची किंमत काय ठेवणार आहे साईन एक्स, व्हीची किंमत ठेवणार आहे ई रेस टू एक्स. बघा एक्झाम्पल काय तयार होईल, साईन एक्स डिवायडेड बाय ई रेस टू एक्स, साईन एक्स डिवायडेड बाय ई रेस टू एक्स. देन डी वाय बाय डी एक्स इक्वल्स टू, डी वाय बाय डी एक्स इक्वल्स टू डी बाय डी एक्स ऑफ साईन एक्स डिवायडेड बाय काय येईल बघा ई रेस टू एक्स. आता इथं डिनॉमिनेटरची किंमत ई रेस टू एक्स इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ न्यूमरेटरची किंमत साईन एक्स मायनस साईन, परत काय येणार बघा न्यूमरेटर किती आहे साईन एक्स, न्यूमरेटर किती आहे बघा साईन एक्स इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ डिनॉमिनेटर आहे ई रेस टू एक्स डिवायडेड बाय ई रेस टू एक्सचा काय होईल इथं स्क्वेअर इक्वल्स टू. बघा ई रेस टू एक्स ॲज इट इज, साईन एक्सचं डेरिव्हेटिव्ह कॉस एक्स मायनस परत साईन एक्सचं डेरिव्हेटिव्ह कॉस एक्स इंटू इथं काय राहील तुमचा ई रेस टू एक्स, सॉरी ई रेस टू एक्स साईन एक्सचं डेरिव्हेटिव्ह कॉस एक्स मायनस इथं येईल ॲज इट साईन एक्स तुमचा ॲज इट इज राहील मायनस साईन एक्स इंटू ई रेस टू एक्स डेरिव्हेटिव्ह येईल ई रेस टू एक्स डिवायडेड बाय काय होईल ई रेस टू एक्सचा स्क्वेअर, ई रेस टू एक्सचा स्क्वेअर. दोघांमधून कॉमन काय येईल ई रेस टू एक्स, ब्रॅकेटमध्ये किंमत राहील इथं कॉस एक्स मायनस साईन एक्स डिवायडेड बाय ई रेस टू एक्सचा स्क्वेअर आहे म्हणजेच काय येणार ई रेस टू एक्स इंटू ई रेस टू एक्स, हा ई रेस टू एक्स कॅन्सल होईल, राहणार कॉस एक्स मायनस साईन एक्स अपॉन ई रेस टू एक्स. हे तुमचं असेल कशाचं डेरिव्हेटिव्ह साईन एक्स डिवायडेड बाय ई रेस टू एक्सचा. तर अशा प्रकारे 3 नियम आहेत, हे 3 नियम आपल्यासाठी महत्त्वाचे आहेत. पहिला आहे वाय इक्वल्स टू यू प्लस व्ही असेल तर डेरिव्हेटिव्ह येतं बघा. देन डी वाय बाय डी एक्स इक्वल्स टू, देन डी वाय बाय डी एक्स इक्वल्स टू काय घेणार आपण डी यू बाय डी एक्स प्लस डी व्ही बाय डी एक्स, आणि वाय इक्वल्स टू यू मायनस व्ही असेल देन डी वाय बाय डी एक्सचं डेरिव्हेटिव्ह आपण म्हणजे डी वाय बाय डी एक्सची किंमत काय घेणार आहे बघा डी यू बाय डी एक्स मायनस डी व्ही बाय डी एक्स, मायनस डी व्ही बाय डी एक्स. बघा पहिला रूल, जर वाय इक्वल्स टू यू प्लस व्ही असेल तर डी वाय बाय डी एक्सची किंमत असते डी यू बाय डी एक्स प्लस डी व्ही बाय डी एक्स, सेपरेट डेरिव्हेटिव्ह प्लस साईन द्यायचं आहे. त्यानंतर वाय इक्वल्स टू यू मायनस व्ही असेल तर डेरिव्हेटिव्ह येणार तुमचं डी वाय बाय डी एक्स इक्वल्स टू डी यू बाय डी एक्स मायनस डी व्ही बाय डी एक्स, सेपरेट डेरिव्हेटिव्ह मायनस साईन, प्लस मायनस असेल सेपरेट डेरिव्हेटिव्ह काढणार. जर इफ वाय इक्वल्स टू यू इंटू व्ही असेल देन डी वाय बाय डी एक्सची किंमत येईल तुमची यू इंटू डी व्ही बाय डी एक्स प्लस व्ही इंटू डी यू बाय डी एक्स, ज्यालाच आपण म्हणणार आहे फर्स्ट फंक्शन इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ सेकंड फंक्शन प्लस सेकंड फंक्शन इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ फर्स्ट फंक्शन. आणि लास्ट असेल तुमचा इफ वाय इक्वल्स टू यू अपॉन व्ही देन
dy by dx equals to then dy by dx equals to v इंटू डी यू बाय डी एक्स मायनस यू इंटू डी व्ही बाय डी एक्स अपॉन व्ही स्क्वेअर. म्हणजेच काय डिनॉमिनेटर इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ न्यूमरेटर मायनस न्यूमरेटर इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ डिनॉमिनेटर डिवायडेड बाय डिनॉमिनेटरचा स्क्वेअर. तर हे 4 रूल आपणाला माहिती पाहिजेत. त्याचबरोबर स्टँडर्ड फंक्शन्सची डेरिव्हेटिव्ह आपल्याला माहिती पाहिजेत. त्यानंतर नेक्स्ट आपल्याला थेरम बघायचा आहे, डेरिव्हेटिव्ज ऑफ कॉम्पोजिट फंक्शन्स. म्हणजेच काय सांगितलं बघा, फंक्शन ऑफ अनादर फंक्शन. फंक्शन ऑफ अनादर फंक्शन म्हणजे बघा आता आपण 5 टाईपचे फंक्शन्स बघितले. फंक्शन्स किती टाईपचे बघितले बघा, 5 टाईपचे. पहिला होता अल्जेब्रिक, फॉर्म्युला LIATE. 5 टाईपचे फंक्शन्स, लॉगॅरिथमिक, इन्व्हर्स ट्रिग्नॉमेट्रिक, त्यानंतर आपण बघितले अल्जेब्रिक, त्यानंतरचा होता ट्रिग्नॉमेट्रिक आणि त्यानंतरचा होता एक्सपोनेन्शियल. त्यानंतरचा कुठला होता बघा, एक्सपोनेन्शियल. बघा आता ह्यांचे एक्झाम्पल बघू. लॉग एक्स लॉगॅरिथमिक फंक्शन. सेकंड घेतला आपण समजा साइन इनवर्स ऑफ एक्स, इनवर्स ट्रिग्नॉमेट्रिक झाला. त्यानंतर तिसरा घेतला समजा आपण एक्स स्क्वेअर अल्जेब्रिक. चौथा घेतला आपण टॅन एक्स, हा झाला तुमचा ट्रिग्नॉमेट्रिक. आणि आपण 5वा घेतला e⁻x, तर हा झाला तुमचा एक्सपोनेन्शियल. ठीक आहे. आता हे झाले तुमचे फंक्शन्स. कॉम्पोजिट फंक्शन म्हणजेच काय बघा, कॉम्पोजिट फंक्शन्स म्हणजेच काय असणार आहे तुमचे, फंक्शन ऑफ फंक्शन. म्हणजेच काय असेल बघा, फंक्शन ऑफ फंक्शन म्हणजे फंक्शनचे फंक्शन. फंक्शन ऑफ फंक्शन म्हणजे बघा, जर एक्झाम्पल असं असेल साइन ऑफ लॉग एक्स. आता बघा यामध्ये ब्रॅकेटमध्ये जो आहे लॉग एक्स आहे. लॉग एक्स म्हणजेच कुठलं झालं, लॉगॅरिथमिक फंक्शन झालं. पण साइन आहे म्हणजेच काय झाला तुमचा तो ट्रिग्नॉमेट्रिक. म्हणजेच तो कुठला झाला बघा, ट्रिग्नॉमेट्रिक. बघा म्हणजे इथं 2 फंक्शन काय झाले, कंबाईन झाले. साइन ऑफ लॉग एक्समध्ये ट्रिग्नॉमेट्रिक आहे आणि लॉगॅरिथमिक पण आहे. ह्याला म्हणायचं फंक्शन ऑफ फंक्शन म्हणजेच काय, कॉम्पोजिट फंक्शन. लक्ष झालं आहे का बघा. त्यानंतर अजून एखादं एक्झाम्पल बघूया, टॅन इनवर्स ऑफ सेक एक्स प्लस टॅन एक्स. बघा इनवर्स ट्रिग्नॉमेट्रिक आहे आणि हे दोन्ही कसे ट्रिग्नॉमेट्रिक आहेत. म्हणजेच याला आपण काय म्हणू शकतो, कॉम्पोजिट फंक्शन्स म्हणू शकतो. असे फंक्शन्स असतील तर आपण ते एक्झाम्पल कसे सोडवायचे ह्यासाठी आपल्याला हा थेरम दिलेला आहे. बघा आता यामध्ये काय सांगितले, इफ y इक्वल्स टू एफ ऑफ यू इज अ डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ यू. बघा यूमध्ये फंक्शन असेल तुमचं म्हणून त्याला एफ ऑफ यू म्हटले आणि यूमध्ये फंक्शन आहे म्हणजेच ते डिफरन्शिएबल कोणाला असेल, यूला. अँड यू इक्वल्स टू जी ऑफ एक्स इज अ फंक्शन डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ एक्स सच दॅट द कॉम्पोजिट फंक्शन y इक्वल्स टू एफ ऑफ जी ऑफ एक्स इज अ डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ एक्स. देन dy बाय डी एक्स इक्वल्स टू dy बाय डी यू इंटू डी यू बाय डी एक्स. आता हे समजून घेण्यासाठी आपण काय करणार आहे, एक एक्झाम्पल बघणार आहोत. काय सांगितले बघा, त्याच्या आधी मी एक्झाम्पल घेतो. बघा आपण समजा एक्झाम्पल असं घेतलं, y इक्वल्स टू साइन यू किंवा बघा थेरमचं स्टेटमेंट काय सांगितलं आहे, इफ y इक्वल्स टू एफ ऑफ यू इज अ डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ यू. म्हणजेच एफ ऑफ यू वाय हे फंक्शन तुमचं कशामध्ये असेल, यूमध्ये असेल म्हणून त्याला आपण काय करणार, डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू यू करणार आहे. पण यू हे फंक्शन जे आहे ते कशामधलं असेल, एक्समधलं असेल. म्हणजे त्यासाठी काय सांगितले, यू इक्वल्स टू जी ऑफ एक्स असेल. देन डिफरन्शिएबल यू इक्वल्स टू जी ऑफ एक्स इज अ डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ एक्स. म्हणजेच वाय हे फंक्शन यूशी डिफरन्शिएट करणार आहे आणि यू हे फंक्शन कोणाशी डिफरन्शिएट करणार आहे, एक्स बरोबर करणार आहे. द कॉम्पोजिट फंक्शन आणि फंक्शन तुमचं काय असेल, वाय इक्वल्स टू एफ ऑफ जी ऑफ एक्स, एफ ऑफ जी ऑफ एक्स. बघा वाय इक्वल्स टू एफ ऑफ जी ऑफ एक्स म्हणजेच कुठला असेल, यू. म्हणजे इथं वायची किंमत काय होईल, एफ ऑफ यू. वाय इक्वल्स टू काय असेल तुमच्याकडे, एफ ऑफ यू.
इज अ डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ एक्स. बघा वाय इक्वल्स टू एफ ऑफ जी ऑफ एक्स म्हणजेच काय बघा जी ऑफ एक्स म्हणजेच हे फंक्शन एक्समध्ये असेल त्याला आपण काय म्हणणार आहे यू म्हणणार आहे. त्यामुळे तुमचं हे फंक्शन काय तयार होईल एफ ऑफ यू तयार होईल. म्हणजे वाय इक्वल्स टू काय तयार होईल एफ ऑफ यू तयार होईल. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे डी वाय बाय डी एक्स काढायचा आहे. कसं करणार बघा डी वाय बाय डी एक्स इक्वल्स टू डी वाय बाय डी यू इंटू डी यू बाय डी एक्स हा फॉर्म्युला आपण वापरणार आहे. आता हा फॉर्म्युला कसा येतो बघा गिवन दॅट प्रूफमध्ये बघणार आपण गिवन दॅट काय दिलं आपल्याला वाय इक्वल्स टू एफ ऑफ यू. वाय हे फंक्शन कशामधलं आहे यूमधलं आहे अँड यू इक्वल्स टू जी ऑफ एक्स म्हणजेच यू हे फंक्शन कशामधलं आहे एक्समधलं आहे. वी अज्युम दॅट यू इज नॉट अ कॉन्स्टंट फंक्शन. म्हणजे आपण इथं काय म्हणणार आहे यू हे कॉन्स्टंट फंक्शन नाही कारण जर कॉन्स्टंट फंक्शन असेल तर त्याचं डेरिव्हेटिव्ह किती असतं 0 असतं. त्यानंतर काय सांगितलं बघा लेट देअर बी अ स्मॉल इन्क्रीमेंट इन द व्हॅल्यू ऑफ एक्स इज डेल्टा एक्स then delta u and delta y are the corresponding increments in u and y respectively. Let there be a small increment. समजा आपण x मध्ये स्मॉल इन्क्रीमेंट घेतला तो किती घेतला डेल्टा x घेतला देन त्यानंतर काय होईल डेल्टा u हा स्मॉल इन्क्रीमेंट असेल u मधला आणि डेल्टा y हा स्मॉल इन्क्रीमेंट असेल y मधला. बघा जर समजा देअर बी अ स्मॉल इन्क्रीमेंट इन द व्हॅल्यू ऑफ एक्स. जर एक्समध्ये आपण स्मॉल इन्क्रीमेंट घेतला इज म्हणजे तो किती घेतला डेल्टा एक्स घेतला तर देन डेल्टा यू अँड डेल्टा वाय. डेल्टा यू हा काय असेल करस्पॉन्डिंग इन्क्रीमेंट इन यू मधला असेल आणि डेल्टा वाय हा काय असेल करस्पॉन्डिंग इन्क्रीमेंट इन वाय. त्यामुळं ॲज डेल्टा एक्स डेल्टा यू डेल्टा वाय आर स्मॉल इन्क्रीमेंट्स इन एक्स यू अँड वाय रिस्पेक्टिव्हली. बघा डेल्टा एक्स हा इन्क्रीमेंट कशामधला असेल एक्समधला डेल्टा यू हा असेल यूमधला डेल्टा वाय हा असेल वायमधला. पण आपण इथे एक शब्द वापरला कुठला स्मॉल इन्क्रीमेंट म्हणजे हे कसे असतील आर द स्मॉल इन्क्रीमेंट्स इन एक्स यू अँड वाय रिस्पेक्टिव्हली सच दॅट. बघा आता इथं डेल्टा एक्स हा 0 घ्यायचा नाही म्हणजे डेल्टा एक्स हा काय असेल नॉट इक्वल्स टू 0 आणि डेल्टा वाय हा काय असेल नॉट इक्वल्स टू 0 असेल. बघा आता आपण पहिली कंडिशन घेणार आहे वी हॅव डेल्टा वाय अपॉन डेल्टा एक्स इक्वल्स टू डेल्टा वाय अपॉन डेल्टा यू इंटू डेल्टा यू अपॉन डेल्टा एक्स. ही कंडिशन आपण घेतली म्हणजे बघा डेल्टा यू कॅन्सल केला तर आपल्याला काय मिळतं डेल्टा वाय अपॉन डेल्टा एक्स मिळतं. पण ह्या कंडिशनला आता आपण काय करणार आहे टेकिंग द लिमिट ॲज इथं लिमिट घेणार आहे दोघांना. लिमिट कसे घेणार आहे बघा डेल्टा एक्स टेन्स टू 0 ऑन बोथ साईड्स. दोन्ही साईडला मी काय घेतलं डेल्टा एक्स टेन्स टू 0 हे लिमिट घेतलं तर मला इक्वेशन काय मिळेल बघा इथं लिमिट काय घेणार लिमिट डेल्टा एक्स टेन्स टू 0 डेल्टा वाय अपॉन डेल्टा एक्स इक्वल्स टू ह्याच्यासाठी काय येईल लिमिट डेल्टा एक्स टेन्स टू 0 डेल्टा वाय अपॉन डेल्टा यू इंटू परत लिमिट घेणार आपण लिमिट डेल्टा एक्स टेन्स टू 0 डेल्टा यू अपॉन डेल्टा एक्स. म्हणजे आपण काय केलं बघा दोन्ही साईडला लिमिट डेल्टा एक्स टेन्स टू 0 काय केलेलं आहे अप्लाय केलेलं आहे. बघा आता काय सांगितलं ॲज डेल्टा एक्स टेन्स टू 0 डेल्टा यू टेन्स टू 0 कारण यू इज अ कंटिन्युअस फंक्शन ऑफ एक्स. बघा जर डेल्टा एक्स हा 0 असेल म्हणजे डेल्टा एक्स टेन्स टू 0 असेल तर डेल्टा यूसुद्धा आपण काय करणार आहे टेन्स टू 0 घेणार आहे कारण यू इज अ फंक्शन ऑफ एक्स. त्यानंतर काय सांगितलं बघा लिमिट डेल्टा एक्स टेन्स टू 0. बघा आता इथं काय घेतलं लिमिट डेल्टा एक्स टेन्स टू 0 डेल्टा वाय अपॉन डेल्टा एक्स ॲज इट इज. इथं जे आपलं लिमिट होतं काय होतं डेल्टा एक्स टेन्स टू 0 तिथं आपण काय घेणार आहे डेल्टा यू टेन्स टू 0 कारण इथं काय सांगितलं आहे आपण डेल्टा एक्स टेन्स टू 0 असेल तर डेल्टा यू टेन्स टू सुद्धा काय असतो 0 असतो. कारण का यू हे काय आहे एक्समधलं फंक्शन आहे कारण आपण इथं आधीच सांगितलं आहे यू इक्वल्स टू जी ऑफ एक्स. म्हणजे बघा ह्या स्टेपमध्ये आपण काय केलं आहे लिमिट डेल्टा एक्स टेन्स टू 0 डेल्टा वाय अपॉन डेल्टा एक्स ॲज इट इज ठेवलेला आहे. इथं जे लिमिट आहे डेल्टा एक्स टेन्स टू 0 ते आपण काय केलं आहे डेल्टा वायनं रिप्लेस केलेला आहे. म्हणजेच लिमिट डेल्टा एक्स टेन्स टू 0च्या ठिकाणी किंमत काय आलेली आहे डेल्टा वाय टेन्स टू 0 डेल्टा वाय अपॉन डेल्टा यू इंटू लिमिट डेल्टा एक्स टेन्स टू 0 डेल्टा यू अपॉन डेल्टा एक्स हा काय राहील तुमचा सेम राहील. त्यानंतर काय केलं बघा सिन्स वाय इज अ डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ यू. वाय हा काय आहे यूमधला डिफरन्शिएबल फंक्शन आहे आणि यू हे कसं आहे डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ एक्स आहे. बघा वाय हे फंक्शन कशाचं आहे यूमधलं आहे आणि यू हे फंक्शन एक्स आहे. म्हणजेच आपण वायचं डेरिव्हेटिव्ह काय करू शकतो विथ रिस्पेक्ट टू यू काढू शकतो आणि यूचं डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू एक्स काढू शकतो. म्हणजेच वाय हे डिफरन्शिएबल फंक्शन असेल यूमधलं आणि यू हे डिफरन्शिएबल फंक्शन असेल एक्समधलं. म्हणून डेरिव्हेटिव्हच्या फॉर्म्युल्याप्रमाणे आपण काय लिहिणार बघा लिमिट डेल्टा यू टेन्स टू 0 डेल्टा वाय अपॉन डेल्टा यू इक्वल्स टू काय लिहिणार आहे डी वाय बाय डी यू आणि लिमिट डेल्टा एक्स टेन्स टू 0 डेल्टा यू अपॉन डेल्टा एक्सची किंमत काय लिहिणार आहे डी यू बाय डी एक्स. बघा काय काय सांगितलं लिमिट डेल्टा यू टेन्स टू 0 डेल्टा वाय अपॉन डेल्टा यूची किंमत लिहिणार आहे डी वाय बाय डी यू आणि डेल्टा एक्स टेन्स टू 0ची किंमत डेल्टा एक्स टेन्स टू 0 डेल्टा यू अपॉन डेल्टा एक्सची किंमत लिहिणार आहे डी यू बाय डी एक्स. ह्या दोन्ही किमती आपण ह्याच्यामध्ये वापरल्या तर आपल्याला इक्वेशन काय मिळेल बघा
लिमिट डेल्टा एक्स टेन्स टू 0 डेल्टा वाय अपॉन डेल्टा एक्स इक्वल्स टू, बघा ह्याच्यासाठी किंमत काय तयार होईल आपल्याकडं dy बाय du, आणि ह्याच्यासाठी किंमत तयार होईल आपल्याकडं du बाय dx. म्हणजेच तुम्हाला इक्वेशन काय मिळणार आहे बघा, फ्रॉम 1 and 2 आपण काय लिहू शकतो, लिमिट डेल्टा एक्स टेन्स टू 0 डेल्टा वाय अपॉन डेल्टा एक्स इक्वल्स टू dy बाय du इंटू du बाय dx. वी नो दॅट, बघा लिमिट डेल्टा एक्स टेन्स टू 0 डेल्टा वाय अपॉन डेल्टा एक्सची किंमत किती असते dy बाय dx असते. म्हणजेच आपल्याला हे इक्वेशन काय मिळणार आहे बघा, ह्याची किंमत होईल dy बाय dx आणि ह्याची किंमत ॲज इट इज ठेवणार आहे. म्हणजेच फॉर्म्युला काय मिळणार dy बाय dx इक्वल्स टू dy बाय du इंटू du बाय dx. हा असेल तुमचा फॉर्म्युला. कशासाठी असेल बघा, y हे u मधलं फंक्शन असेल आणि u हे x मधलं फंक्शन असेल, म्हणजेच फंक्शन ऑफ फंक्शन असेल. लक्षात झालं, याला म्हणायचं थेरम ऑफ कॉम्पोजिट फंक्शन्स, डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉम्पोजिट फंक्शन्स.